वृश्चिक राशी, नवीन योजना आखाल पण त्या ताबडतोब पूर्ण होतील असं वाटत नाही. त्या दृष्टीनं तुम्ही किती प्रयत्न करता यावर ते अवलंबून राहील. यातच घरातल्या मुलांचा हट्टीपणा वाढेल. घरात जर वृद्ध व्यक्ती असतील तर त्यांचा आजार वाढेल. त्यामुळे बऱ्याच वेळा तुम्ही ठरवलेलं वेळापत्रक कोलमडून जाईल आणि तुम्ही ठरवलेल्या गोष्टी सोडून इतर गोष्टीत तुम्हाला लक्ष घालावं लागेल. तुमच्या राशीला गणपतीची उपासना चांगली असल्यामुळे गणेश जयंतीला मुद्दाम गणपतीच्या दर्शनाला जा, उपासना करा. तुम्हाला जी शक्य होईल ती उपासना करा. घरातली जुनी अशा जर वस्तू असतील आणि त्याची दुरुस्ती करायची असेल तर ती याच वेळी करून घ्या, कारण त्याच्या पद्धती माणसं यावेळी भेटतील. घरातले कागदपत्रांचे जुने व्यवहारसुद्धा यावेळी पूर्ण होऊ शकतील. मित्रांसाठी सुद्धा तुम्हाला थोडा वेळ काढावा लागेल. नातेवाईकांच्या भेटीगाठी घडतील. एखाद्या मंगल कार्यात सहभाग घ्या.